मांद्रे मतदारसंघाचे आमदार जित भाई आरोलकर यांच्या फुडाकारा सकयल हांगासर पेडणे मतदारसंघाचे माजी आमदार तसेच मोगो पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून जेंका ओळखले गेले आणि शेवटपर्यंत जे सिंहासारखे निर्भय जगले असे कैलासवासी परशुराम कोटकर यांच्या स्मृतीक उजाळो दिवपाक तसोच जिल्हा पंचायतीच्या निवडणुकी भितर जे आयज पेडणे तालुक्या भितर यश संपादन जाला तो विजय आम्ही आज त्यांना अर्पण करपा खातीर हांगा सगळे जाण हांगासर तुम्ही सगळे जमल्यात त्या बद्दल हांव तुमचे सगळ्यांचे पयलीं सुरवातीक स्वागत करता। परशुराम नावातच संघर्ष आहे, परशुराम नावातच संघर्ष आहे, अन्यायाशी लढणारी धार आहे, मातीसाठी उचललेली तलवार आहे आणि माणुसकीची अढळ उंची आहे। जीत नावातच विजय आहे, जीत नावातच विजय आहे, पण तो गर्वाचा नाही, तो संयमाचा, श्रमाचा आणि गुरुच्या शिकवणीतून उमललेला। एक होता वाट दाखवणारा, दुसरा होता ती वाट चालणारा। एक होता अनुभवाचा डोंगर तर दुसरा होता विश्वासाने उभा राहणारा। परशुराम म्हणायचा थांब आणि जीत समजायचा का थांबायचं आहे। परशुराम म्हणायचा आता बोलू नको आणि जीत ऐकायचा कारण समजून। हे नातं पदाचं नव्हतं, हे नातं राजकारणाचंही नव्हतं, हे नातं होतं शब्दाविना समजणारं, हक्काचं पण अपार आदराचं। आज परशुराम देहाने नाही पण त्यांची धार अजूनही जिवंत आहे आणि जीत आज तो जिंकतो आहे, कारण त्या परशुरामपणाची ताकद त्याच्या प्रत्येक निर्णयात वाहते आहे। एक गेला म्हणून नातं संपत नाही, कारण गुरु गेले तरी शिष्याच्या पावलात त्यांचा आवाज कायम राहतो। परशुराम आणि जीत ही दोन नावे नाहीत तर ती एकच परंपरा आहे असे आमचे कैलासवासी परशुराम कोटकर आणि आमदार जित आरोलकर यांचे नाते आम्ही सगळ्यांनी जिल्हा पंचायती निवडणुकीचे यश आम्ही सगळ्यांनी पळयले। जायते गोयच्या वेगवेगळ्या भागांनी सगळ्यांनी गुलाल आपल्या माथ्याक लावून विजयोत्सव साजरो करताना पळयलो, पण त्या विजया भितर पेडणे तालुक्या भितर मांद्रे मतदारसंघाचो आमदार खंयच आमकां दिश्टी पडूंक ना। त्याचे कारण जे आसा हे व्हिडिओ तर्फे आणि भावनीक लेखाच्या माध्यमांतल्यान आमदार जित आरोलकरान सगळ्या गोंयकारां फुडें स्पश्ट केले। म्हाका दिसता की आज मनीस खंयच्याय जरी उंचीर पावलो जाल्यार त्या उंचीर पावयता आसतना जेणी आपणाक मदत केल्या किंवा जेणे आपलो मार्ग दाखयला असो मार्गदर्शक गुरु जेका मेळटा तेका केन्नाच विसरपाक जायना आणि आपले पाय जमनीर दवरून सातत्यान काम करप। आणि म्हाका दिसता की एक व्हडली शिकवण हांव म्हणटलो की गोंया भितर मांद्रे मतदारसंघाचे आमदार ते म्हणजे जित आरोलकर यांच्यांनी दिली। आयज सगळे हांगासर जमलेले आमचे नवीन सगळे झेडपी म्हणजे आमची हरमलची राधिका पालयेकर झेडपी, तसेच मोरजी झेडपी तारामणी अडफडकर, तसेच तोरशाचे झेडपी राघोबा कांबळी, तसेच दारगळचे झेडपी श्रीकृष्ण नानू उर्फ नानू हरमलकर, तसेच ऑपोजिट कंटेस्ट केलेले हरमलचे आमचे कोरकणकर मनीषा कोरकणकर जिने टफ फायट दिली सुद्धा आहा, तसेच आमचे गजानन गुडेकर जेणे तोरशाच्यान टफ फायट दिले। आणि एक आयज आमी हांगासर जमल्यात फक्त परशुराम कोटकराक श्रद्धांजली दिवपाक न्हू की हे विजय जो आहा तांकां अर्पण करपा खातीर आणि दाखोवपा खातीर की तेंचे विचार जे आसले ते विचार सगळे पेडणेकार एकी कडेन रावपाक जाय। कसलोय प्रसंग येयलो कितेंय जाल्यार एकी कडेन। राजकारण तो सदांच सांगतालो राजकारण येतले वयतले, राजकारणा पुरती तितल्या पुरती जेन्ना राजकारण म्हणजे कोड ऑफ कंडक्ट लागले आनी सोंपले तरी सगळे विसरूंक जाय आणि सगळे एकी कडेन येवंक जाय। आणि त्या इंटेन्शनान आयज आमी हांगासर एकठांय जाल्ले आहात। काही उमेदवार आहात ते येवंक पावले ना कित्याक थोडे म्हणटा ते शॉर्ट टायमान रागावणी फुगावणी आसता, परत कोणाक कामां आहात, पूण काही जावं तेंच्यांनी फोनाचेरूय सांगलां आमकां की आमी आसात म्हणून, सो ते प्रमाणे हांगासर आमी येयले। परशुराम कोटकर सगळ्यांक खबर आसतली त्याचे राजकारणाचे म्हणजे राजकारण कशें तेचे म्हणजे कशें करतालो ते म्हणजे प्रत्येक गांवांनी वाडवाडे म्हणजे आयज जर ते आसले झेडपी इलेक्शनाक जाल्यार इब्रापूरच्या तेरेकॉल मेरेन सगळे कडेन फिजिकली ना जावं पूण ते फोनाचेर कोणाक फोन करून कशें राजकारण करप कितें करप हें घडोवन हाडटले आसले। माणूस असा पद्धतीचा होता की ज्याने कधी एक रुपया कुठे कमाई केलेली राजकारणाचा भाग घेऊन कमाई केलेली नव्हती। आणि अनेक लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही परशुराम कोटकर बरोबर राहता, तो भिकारी तसं तुम्ही भिकारी राहणार। पण आज आमच्याकडे जी श्रीमंती आहे
म्हणून की अजित साहेबांसारखा एक आमदार आमच्या पाठीवर हात ठेवतो हे देवतुल्य माणूस. आता म्हणजे तिथे बोलायचं की नाही हे या कार्यक्रमात मला वाटत नाही, परंतु आज एका व्यक्तीला जीवनदान देताना किती प्रयत्न करायचे, किती त्याला मदत करायची याबाबत एक देवाला सुद्धा प्रश्न पडला असेल. कारण कीर्ती शिलेदारचं एक गाणं आहे की रे तुझ्या वाचून काही येथले अडणार नाही, परंतु कीर्तीताईंनी स्वतः लिहिलेलं हे गाणं त्यांनी स्वतःच्या खड्या आवाजात म्हटलेलं होतं. पण आज जर जीत साहेबांचं जर त्यांनी पाहिलं असतं तर त्यांनी हे गाणं लिहिलंच नसतं असं मला वाटतं. हांगांशे दिसता की श्री माजी आमदार आमचे श्री परशुराम कोडकर हे असे व्यक्ती असलेले जे प्रत्येक इलेक्शन जर आसत आणि ते ना जाल्यार ते इलेक्शन जावपूच शकना. आणि ह्या अशी परंपरा आणि असो मार्ग घेऊन श्री जीत आरोलकर यांच्यानी प्रत्येक इलेक्शना फुडें गेल्लेले आसा. आनी आयज हांव तेंचे खूब कौतुक करीनशें दिसता, कारण जशी देवाची आमी भक्ती करतात तशी ह्या गुरूची भक्ती करणारे श्री जीत आरोलकर हे म्हाका दिसता पयलेच आमदार आसतले की जेंच्यांनी आपलो योगदान आपण प्रेरणा ही श्री आमचे माजी आमदार श्री परशुराम कोडकर यांच्या कडल्यान घेतली आणि ह्याच मार्गान अचूक पद्दतीन वचून आयज ते हांगासर उपस्थित आहा. हांगासर आमचे नवीन झेडपी असतले तांकां सुद्दां हांगासर शिकण्यासारको एक तांकां एक शिकण्यासारखे मेळटले की अशे आमदार आनी अशे व्यक्ती आसप हे खूप गरजेचे आसा. आमची त्यांची बातचीत न जाली तरी आमच्या मिस्टरांची त्यांच्याकडे राजकारणाविषयी बातचीत असेल. म्हणजे ते कशें सांगपाचें, कोणाक आतांच सांगले सिद्धीश पेडणेकारान कशें कोणाक उलोवपाक असले ते राजकारणान लोकांक अशें फुडें व्हरून म्हणजे बारीक लोकांक ते फुडें व्हरोंक सोदताले कशें कितें राजकारण करपाचें हे आमकां तेंच्या कडून शिकोवंक मेळ्ळें. खरोखरच ते पेडण्याचे पयलीं एक्स-MLA आसले आनी एक MGचे एक मजबूत खांबो आसलो. तेंचेच मार्गदर्शन घेवन आमच्या जीत भाई खरोखरच मांद्र्या मतदारसंघात अशें काम करतात की ते हसत सगळ्या लोकांक ते बरोबर घेवन सगळ्यांक काम करतात. बारीक सारीक लोकांक वेळोवेळी मदत करता. हांव तेंच्या कडेन मागता की तुमची जी कार्य करपाची किंवा काम करपाची जी पद्धत आसा ती तुमी सदांच अशी चालू दवरची. पप्पाचो आणि तेजो आमचो सारको संबंध आणि तेजी जी राजकारणाची पहिली जी सुरवात झाली ती आमच्या वाड्यासून निवडान सुरवात झाली पंचमहाल. जे वक्त आमकां तेजो विशय जे वक्त आमच्या मनान येता ते आमकां मातसो आमी भावनीक जाता. म्हणून जास्ती मी तेज्या कार्यक्रमाक बी आमी जास्ती असो रावना, कित्याक फाटल्या फावटी तेज्या एका संबंदीत उपस्थित जाल्ल्यानी पत्रकाराचो आमकां प्रश्न विचारली कित्याक मातसो एक वेगळ्या तरेन हे आसा. कित्याक सांग तो म्हाका सदींच गाडीचो आहा, मागीर फाटसून जाना काय ना मागीर म्हाका फोन करून सांगा ना तो अमको आसलो म्हणून फोन करा. आनी तेजो राजकारण कसं आतां मी तोरशा मतदारसंघाची आमच्या जबाबदारी आसली. तो जर आसलो तोरशा मतदारसंघात वेगळोच रिजल्ट लागतलो आसलो, कित्याक तेजो वेगळाच राजकारण आसलो. ते खूप थोर नेते असले, एक बरे धडाचे व्यक्तिमत्व त्यांचे आणि समाजसेवा ते राजकारणाची त्यांची वाटचाल असलेली आणि प्रत्येकाच्या घरात वचून त्यांची विचारपूस करप, तसेच त्यांचे जे प्रश्न आहा ते सुटावे करप, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी जावप, तसेच राजकारणातले डावपेच कसे राजकारण जिखप हे दुसऱ्यांक बरे गायडन्स करप असे त्यांचे व्यक्तिमत्व असले. आणि अशा या थोर नेत्याक माझा नमस्कार. ताका परत जन्म ताका नवीन दिले ताका आणि सगळ्यांच्या समोर ताका हाडलं त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. आणि तुझा करते काम खरोखरच सगळ्या लोकांक कळटा पेडण्यातल्या लोकांक की जीत काय करतात आणि आमकां खूप आनंद दिसता की खरोखर असो आमदार जावंक जाय, आमकां आमदार हो पैशावालो जावं की हो जावं असं नाही, पण तू जे कार्यकर्ता आहे आणि तुझा सगळ्या लोक पेडण्यासाठी फक्त तुझ्या काम ह्याच्यासाठीच नाही पण हे पेडणे तालुक्यात सुद्धा तुझी धावान दिते तू त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. जी परशुराम भाई हा तो आयज समज आसलेलो जाल्यार जी म्हाका लीड मेळ्ळा न्हू त्याच्याकून आनी 1000 मतांनी लीड मेळटली. इतके आमचे तेचे आनी आमचे घराण्यांतले संबंध आसले. माझ्या व्हडल्या भावाचो तो सारको क्लोज आसलो, तो म्हाजोय क्लोज आसलेलो. हांव पेडण्या ह्या गांवांत जल्मले आणि माझा आजो ह्या पेडण्या गांवांत जास्त असो परिचय आसलो. तशेंच आमचे कैलासवासी कोडकर हे आमकां तितलेच हाज्या बरोबर आमी येवन तेंच्या घरा कडेन रावून च्या पाणी पिवन गेल्ली अशें आमी आसात. त्या बद्दल आमकां खूब तेचो परिचय आसा. जर तुमी म्हणजे आतांचे जे भुरगे आसा तांकां इतले जेन्ना म्हणजे जशें बाबान सांगलें तितलोच आमकां तेचो परिचय आसा. हांव तेंच्या खातीर इतलेंच म्हणन की ते चंदना सारके झिजले आणि चंदनाचो सुगंध दुसऱ्यांक दिलो. चंदन झिजता सुगंध तितलोच उरता, पूण तो सुगंध दुसऱ्या पर्यंत कसो पावपाचें हें काम तेणी केलें. तर जे कॉन्टेस्टंट केल्ले हे कॉन्टेस्टंट आशिल्ले ते सगळे कॅन्डिडेट आणि हे अशें करपाचे जी एक
कितें म्हणटा ती कर्तबगारी आसा ती आमच्या जीत भाई करून दाखयली आसा. सर्गवासी परशुराम कोटकर हांच्या विशीं उलोवपाचें जालें जाल्यार एक गोश्ट आवर्जून उलोवची पडटली ती म्हळ्यार कितें की अजात शत्रू. तांकां शत्रूच नाशिल्लो, तांकां कोणूच शत्रू ना, सगळेच तांचे मित्र आशिल्ले आनी तातूंतल्यान ल्हानसो समाज आसा जे गरीब लोक आसात हांच्या वांगडा तांची खुबशी जवळीक आशिल्ली. हो तांचो एक गूण. दुसरो गूण म्हळ्यार पक्षनिश्ठ. आयची पक्षनिश्ठा खूब फावटी दिसता पण तितली बऱ्या पैकी दिसना, पूण ते स्वता पक्षनिश्ठ आशिल्ले, तत्वनिश्ठ आशिल्ले आनी ह्या दोनूय गुणांक लागून ते आयज नांवांतले जर जाले जाल्यार ह्या दोन गुणांक लागून